स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचं मॉडिफिकेशन म्हणजे आपलं जसं ड्रीम बिल्डचा सिरीज चालू आहे एन एसमध्ये आपल्या, जसं आपण के टी एमचा हँडल बार लावलेला आहे आपल्या एन एसमध्ये, तसंच आता मी के टी एमचा सस्पेन्शन मागवतो. हा के टी एमचा सस्पेन्शन पुढचा USD फोक्स बोलतात त्याला. हा आता आपण लावणार आहोत आपल्या एन एसमध्ये. आणि हा जो आहे कॅलिपर आहे आपण के टी एमचाच आहे, कारण स्टॉकचा लागणार नाही त्याच्यात. आणि दुसरं म्हणजे ही के टी एमची रिंग, आणि ही पण लागणार आहे आता आपल्या एन एसमध्ये. स्टॉकची लागेल पण हिची साईज आहे ना थोडी ही ब्रॉड असते के टी एमची रिंग. इथे हा डिस्टन्स आहे ना थोडा जास्त असतो, एन एसचा थोडा छोटा असतो, त्यामुळे ना टायर आहे ना तो थोडा छोटा वाटतो पुढचा, त्यामुळे ही इन्स्टॉल करणार आहोत आपण. अजून के टी एमचा मडगाड पण मागवलेला आहे, पण तो अजून आलेला नाही आहे, पण अजून 2 दिवस जातील. तोपर्यंत आपण हे एवढं इन्स्टॉल करून घेणार आहोत आपल्या गाडीमध्ये. आणि मडगाड तर काय आपण घरी पण लावू शकतो. तर चला हे सगळं आपण इन्स्टॉल करायला जाऊया. तर मित्रांनो, फायनली आपल्या गाडीमध्ये USD फोक्स लागला आहे. तर त्याचे एक प्रॉपर व्हिडिओ बनवू शकलो नाही मी, फक्त एक रिव्ह्यू व्हिडिओ बनवतो आहे. कारण प्रॉपर व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण त्याला लावायला जवळजवळ 4 ते 5 दिवस गेले. तर दिवस का गेले, कारण ज्या मेकॅनिकला मी दिली होती त्याने असं कधी काम केलं नव्हतं ऑल्टरेशनचं. ॲक्च्युली हे काम मॉडिफिकेशनवाले करतात, मी गॅरेजवाल्याकडे दिली होती नॉर्मल. तर त्याला ॲक्च्युली माहीत नव्हतं, तो फर्स्ट टाईम करत होता आणि मलाही माहीत नव्हतं. मी जस्ट यूट्यूबला व्हिडिओ बघून करत होतो. तर त्याला ना खूप सारे पार्ट लागत होते छोटे छोटे, एक्सेलमध्ये भुसा वगैरे सगळं लागत होतं. तर ते भेटत नव्हतं सहसा आपल्याला. भरपूर गॅरेजवाले फिरायला लागले तेव्हा पुढे जाऊन ते भेटले. त्यामुळे त्या सगळ्या कामामध्ये एकच आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आली प्रॉपर. म्हणून आता फायनली इन्स्टॉल झालेत ना, त्यामुळे मी तुम्हाला सगळं सांगतो की याच्यात काय काय डिफिकल्टीज वगैरे आल्या आपल्याला इन्स्टॉल करताना. आणि एन एसमध्ये USD फोक्स इन्स्टॉल करायचं म्हणजे लागतील. फक्त जे बारीक बारीक पार्ट्स असतात ना, जसा एक एक्सटेंडेड लागतो, टी हिचा मोठा आहे थोडा एन एसपेक्षा, त्यामुळे थोडा आपल्याला डिस्टन्स लागतो, तो सहसा भेटत नाही. आणि खालती जो एक्सेल आहे ना त्याला भुसा लावायला लागतात, 2 भुसा असतात, ते पण सहसा भेटत नाहीत. असे शोधायला लागतं भरपूर. तर हे बघा, असा काहीसा लूक आला गाडीचा फोडून. एकदम अशी भरलेली वाटते गाडी, एकदम फोडून आपल्याला, एकदम अशी हेवी झाल्यासारखी. आणि काय नाही, या साईडून आपण हा सेन्सर आहे ना तोच यूज केला आहे आपल्या जुन्या गाडीचा. त्याला पण एक आयडिया केला लावण्यासाठी, तो पण लागत नव्हता. तर डिफिकल्टीज याला म्हणजे एक ही आहे की इथे ना, तर इथून दिसत नाही बघा, इथे हे दिसतंय, हा 3चा हा डिस्टन्स टाकला आहे मी, कारण हा टी आपल्याला एवढा मोठा होतो ड्यूकचा, आणि एन एसचा सुद्धा छोटा असतो, त्यामुळे त्यासाठी आपल्याला तेवढा टी लावायला लागतं. आणि इथे आतमध्ये ना भुसा लागतो, हा बघा इथे एक एक्स्ट्रा दिसत असेल तुम्हाला, हा लागतो. जर तो भेटला नाही ना तर तुमचा चाक लागणारच नाही, असा एका साईडला जाईल चाक. ते तेवढं एक लागतं बस, बाकी काय नाही. हेच ज्या 2 छोट्या गोष्टी आहेत ज्या सहसा भेटत नाही कुठल्या गॅरेजमध्ये किंवा गॅरेजच्या शॉपमध्ये, त्या भेटल्या ना तर काय नाही. आणि हा जो खोपडी सोडली ना तर पूर्ण सेटअप घेतलेला आहे तो आपण ड्यूकचा घेतला, ड्यूक 390चा. तर याच्यात काय काय लावलं आहे आपण, हँडल, USD फोक्स, ही रिम, ती डिस्क पॅड, अजून कॅलिपर म्हणजे पूर्ण सेटअपच आहे समजा के टी एमचा पुढचा. आणि हा मडगाड पण ड्यूक 390चा, म्हणजे पूर्ण सेटअपच घेतला आहे पूर्ण ड्यूक 390चा आपण पुढचा.
तर गाडी मस्त एकदम अशी भरलेली वाटते पुढून. आणि गाडी हँडलिंग थोडी जड झाली गाडीची, म्हणजे जुनं असताना ते जुनं सस्पेन्शन आहे NSचं, ते थोडं पातळ पाईप असतात आणि हिचे पाईप बघा थोडे मोठे आहेत, जाडे आहेत, त्यामुळे ना थोडं बरं पडतं. म्हणजे बरं पडतं बोलतं, हँडलिंग जड झाली आपल्या गाडीची. तर तेवढं तो एक तिथला एक्सटेन्शन, आपलं डिस्टन्स टीच्या इथला आणि तिथला खालचा भुसा, बस एवढेच जे महत्त्वाचं आहे, जे पेटत नाही. बाकी कॉन्सर्ट वगैरे तर तुमच्या NSचेच लागतील, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता अजून मी त्याला रॅप नाही केलं आहे, त्याला मी सिल्वर रॅप करणार आहे, त्यामुळे त्याचं अजून तो उठून दिसेल. गोल्ड नाही करणार, कारण गोल्डन एवढा मला काय खास नाही वाटला. तर बघा असा काहीसा लुक आहे आपल्या गाडीचा, एकदम अशी भरलेली वाटते NS. मागून पण भरलेलीच आहे, पुढून पण भरलेली वाटते आता. तर मस्त वाटते एकदम. आणि ह्याला जसं मी सांगितलं आपल्याला 4 दिवस लागले इन्स्टॉल करायला, कारण गॅरेजवाल्याला पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. मग आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघून बघून लावत होतो, त्याला मी दाखवायचो की असं असं कर, असं असं कर, मग त्या हिशोबात करायचा. असं हे बघायला गेलं तर एका दिवसात इन्स्टॉल होईल. फक्त तो गॅरेजवाला पण तेवढा रिकामी पाहिजे आपल्याला, आणि आपल्याला फक्त सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्यामुळे असं जाता येत नाही. आणि सॅटर्डे संडे बोलला की गॅरेजवाल्याकडे पण भरपूर गर्दी असते, त्यामुळे एकाच गाडीकडे लक्ष देता येत नाही त्याला. तर तुम्ही लावायचं असेल ना, तर तुम्ही हे मॉडिफिकेशनवाल्याकडनं लावून घ्या. गॅरेजवाल्याकडे द्याल तर थोडा तुम्हाला टाईम लागेल. जर पेशन्स असतील तर द्या गॅरेजवाल्याकडे. फक्त हा पूर्ण सेटअप घ्यायला लागेल तुम्हाला. आणि हा जर सेटअप लावायचा असेल तुम्हाला NSमध्ये, तर आरामात 20-22 हजार घुसतील तुमचे. कारण ते भरपूर महाग येतं. माझे इन्स्टॉलेशनलाच त्याला 3000 रुपये गेले. तर लुक तर मस्त वाटते गाडी एकदम, आणि सगळं एकदम प्रॉपर वर्क करते गाडीचं. तर ठीक आहे, चला. तर मला नक्की सांगा कशी वाटते गाडी, काय वाटते. आणि आय एम रिअली सॉरी की मी पूर्ण इन्स्टॉलेशनची व्हिडिओ बनवू नाही शकलो, कारण त्याला टाईम नव्हता तेवढा. इन्स्टॉलेशन म्हणजे काहीच नाही, फक्त तो सस्पेन्शन काढून हा लावायचा आहे आणि डिस्टन्स लावायचं आहे बस. आणि फक्त तिथे एक्सेलला तुम्हाला तो भुसा लागेल एक, तोच बस, बाकी काय नाही. बाकी सगळं प्रॉपर लागेल. हां, थोडे भरपूर तुम्हाला अल्टरेशन पण करायला लागतील, बस बाकी काय नाही. चला. बाय द वे, आमच्या इथलं रेल्वेवाल्यांची राहायची जागा आहे, ती फाईन आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बंद झाली आहे. कोण नाही राहत इथे. ही जागा पण तुम्ही बघितली असेल, लास्ट व्हिडिओ पण मी इथेच बनवलेली होती आपल्या हँडलबारची. आणि दुसरा एक डिसएडव्हान्टेज म्हणजे USD फोक्सचा ना एक, की ह्याला टर्न मारायला ना खूप जागा लागते. आता ह्या एवढ्या रोडमध्ये पण गाडी टर्न नाही मारणार पूर्ण. दाखवतो आहे बघा, हे बघा इथे येऊन थांबली, पूर्ण टर्न नाही बसत गाडीला. त्यामुळे जर तुम्हाला U-टर्न घ्यायचा असेल ना, तर थोडा जरा जास्त डिस्टन्स लागेल. तर बस, आय होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आणि परत एकदा बोलतो, आय एम रिअली सॉरी की मी प्रॉपर इन्स्टॉलेशनची व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण ना त्यालाही माहीत होतं कसं लावायचं ना मलाही, त्यामुळे छोटे छोटे पार्ट जमा करण्यामध्ये आम्हाला खूप टाईम गेला. आणि ते सहसा कुठल्या गॅरेजवाल्याकडे आणि जे पार्टवाले दुकानवाले असतात त्यांच्याकडे आम्हाला भेटले नाही ते, त्यामुळे त्याला शोधायला खूप टाईम गेला. म्हणून अशी एक व्हिडिओ बनवली, प्रॉपर इन्स्टॉलेशनची बनवू शकलो नाही. तर चला, अजून भरपूर मॉडिफिकेशन्स येणार आहेत आपल्या गाडीमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.